हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजमध्ये येणाऱ्या प्रॉब्लेमविषयी सांगणार आहे. कटोरी शिवत असताना कटोरीचे भाग खालीवरी होतात. हे का होतात, का बरं होतात, कशामुळे होतात हे ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. झाल्यानंतर काय करायचं हेही सांगणार आहे. तर व्हिडिओला स्टार्ट करूत. तर आता आपण कटोरीचे दोन्ही भाग एकत्र जॉईन करून घेऊया. जॉईन करत असताना दोन्ही व्यवस्थित एक शिलाईमध्ये शिलाई घालून घ्या. तर अशा पद्धतीने जॉईन करून घेतल्यानंतर खालच्या साईडला कटोरीचा भाग एक्स्ट्रा दिसतो, ते कसे करायचं. त्यावेळेस आपण खूप चिंता करतो, काळजी करतो, आता कटोरी आपली बिघडली तर काही फरक नाही पडत. किती वाढली हे मापून घ्या. मेजल्यानंतर अशा पद्धतीने साईडला मार्किंग करून घ्या. आता हे आपले कापड 1 इंचच्या जवळपास वाढलेला कापड आहे. या पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलं आहोत. आता सेंटर काढून घेऊया. सेंटर काढत असताना दोन्ही पार्ट अशा पद्धतीने एकत्र आणा. उरलेला भाग व्यवस्थित कट करून घ्या. कट करत असताना खालच्या साईडला सेंटर निघतो व कटोरी आपली व्यवस्थित तयार होते. तर काही वेळेस कटोरी हे साईडच्या बाजूपेक्षा लहान होते. त्यावेळेस काय करायचं, थोडक्यात लहान झाल्यानंतर क्रॉसमध्ये साईडचा भाग कट करून घ्या व शिलाई मारून घ्या. त्यामुळे उंची कमी जास्त होते असं वाटत असेल तर क्रॉस पट्टी ही थोड्या मोठ्या साईजची बनवू शकता. तर आता कटोरीचा खालचा भाग व्यवस्थित कट करून घेत आहे मी. कट केल्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्या. फोल्ड करत असताना कडेच्या साईडचे टोक कटोरीच्या शिवलेल्या भागाच्या अर्धा इंच अलीकडे घेऊन मध्यांतर काढून घ्यायचं व 2.5 इंच वरच्या साईडला मार्किंग करून घ्या व खालच्या साईडला 1.5 इंचाची मार्किंग करा व सरळ रेषेमध्ये जॉईन करून घ्या दोन्हीही मार्किंग. तुम्हाला कटोरीचे टोक मोठे आवडत असेल खूर तर तुम्ही 2.5 ऐवजी आणखी 2 पॉईंट वाढवू घेऊ शकता व कटोरी ही खूर नको असेल तर 2 पॉईंट कमीही करू शकता. ते तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने कटोरी एकदम व्यवस्थित येते. ही पहिली प्रॉब्लेम सॉल्व झाली. आता दुसरी प्रॉब्लेम म्हणजे कटोरीला टक्स घालत असताना टक्स तिरपे दिसतात तर काय करावे. कटोरी जॉईन करत असताना कटोरीचे दोन्ही साईड समान यावेत व अशा पद्धतीने कटोरीचा आकार आल्यानंतर कटोरीचे टक्स क्रॉस नाही जात तर उलट वरच्या साईडला 1 इंच अशा पद्धतीने खाली दबले जावे आकार. त्यामुळे कटोरीचे टक्स सरळ येतात. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्या. फोल्ड करत असताना अर्धा इंच जॉईन केलेल्या पार्टकडे सोडायचं कापड. त्यामुळे काय होते की आपण हुकपट्टी किंवा घरपट्टी लावत असताना कटोरीचे टक्स घातलेल्या साईडला एक साईड कम आणि एक साईड जास्ती होत नाही तर व्यवस्थित पार्ट बसतात. अशा पद्धतीने तुम्ही मार्किंग करून घ्या व टक्स घालून घ्या. टक्स घालत असताना नेहमी सरळ रेषेमध्ये टक्स घालून घ्या. शिलाई मारत असताना ही शिलाई एका सरळ रेषेत आली पाहिजे. क्रॉस गेली ना टक्स ही
खूर नाही दिसत व कटोरी व्यवस्थित नाही दिसत. अशा पद्धतीने कटोरी तयार होते व कटोरीचे टोक हे खूर आणि सरळ रेषे दिसतात, तिरपे नाही दिसत. अशा पद्धतीने दोन्ही भाग तयार झाल्यानंतर खालच्या साईडला क्रॉसपट्टी लावून घ्यायचं. क्रॉसपट्टी लावून झाल्यानंतर घरपट्टी व हुकपट्टी लावून घ्या. त्याचबरोबर आणखीन एक टिप्स, कटोरी शिवून झाल्यानंतर समोरचा भाग तयार झाल्यानंतर आपण गळ्याची उंची पाहायचं. गळ्याची उंची साधारणपणे कमीच ठेवायचं व लागल्यास तुम्ही गळ्याची उंची वाढवू शकता. जर गळ्याची उंची जास्ती झाली तर ब्लाऊज खराब होतो व गळा मोठा होतो, कटोरीचा आकारही बिघडतो. त्यामुळे शक्यतो गळा लहान ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. थँक्यू.